आमगेल मोगा वीक्षकांक आमगेले वीक्षा तंडाचे प्रीतीपूर्वक नमस्कार. काल आम्ही गौरी महादेवाले पत्रावळी कशी करची म्हणून दाखवून दिलेलंच. काल आम्ही 16 नमुने पत्रगानु गौरी महादेवाले पत्रावळी कशी करची म्हणून व्हिडिओ घालेलंच. तुम्ही पुरा जण ह्या व्हिडिओ पळेला म्हणून लेखता. आज आम्ही गौरी महादेवाले पत्रावळी सिंपल डेकोरेशन कोण कशी स्थापन करची आहे म्हणून दाखवतात. गणपती पूजेंतू 21 संख्ये कशी महत्वस्की तशीची गौरी पूजेंतू 16 संख्येक महत्व. 16 नमुने पत्र 16 नमुने फूल तशीची 16 देवील मंत्र सांगून प्रदक्षिण घाल नमस्कार कलचेक क्रमस. गौरी पूजेंतू मस्त श्रेष्ठ जलल मळरी वैणादारू. त्या वैणादाराकय एक लॅकस. त्या वैणादारू 16 अत्ती असका आणि तांतू 16 गांटी घाल नसका. वैणा पूजा साहित्य तुम्ही खंचे पूजा सामग्री अंगडींतू घेवीत. याची आता मी सिंपल जाऊन डेकोरेशन करून गौरी महादेवा पत्रावळी कशी स्थापन करची म्हणून पळूया. गौरी महादेवाक स्थापन करची कडेन वंती डेकोरेशनाक रेशमे अवंगलचो पट्टे तोडपू घेवीत. आम्ही हंगा एक रेशमे कपड आणि एक रेशमे शॉल घेतला. हे देवाल कामाक उपयोग करत असेल वस्त्र केदनाय शुद्ध जावन असका. सुरेख हे रेशमे कपड घडी कोरून तुमगेल वणती कितली जाय की तितले सेट कोन घेयाची. रेशमे कपड नैवे पट्टे तडोपू दोरीची सहाय्यान नैवे सेल्वटोपा सहाय्यान वणती कवर कोन सोडाची. अशी केलेली लिमती फोटोसनी काढताना बॅकग्राऊंड बारी चंद दिसता. देव मंडोचेक देवाल पीठ नैवे टेबल नैवे टिपॉय लाय कोन शुद्ध कोरून रेडी कोन दवराची. पीठा वैरी चंद रेशमे शॉल नैवे पट्टे तडोपू घालाची. वणती कवर केलेले रेशमे अवंगल्या वैरी दुसरी फूल नेवे पत्र घेऊन चंद कोण डेकोरेशन कोरयेत. आम्ही हंगा आमगेले तोटा जलेले पडीपान आणि शेवंती घेऊन सिंपल डेकोरेशन केलेलंच. आम्ही हंगा पडीपान फिक्स करूक सेलो टेप उपयोग केलेलंच. तशीची पडपानान तोरण कोरणी घालरी भारी चंद दिसता. सुरेखची पूरा पडीपानाक मक्षी तुकून सेलोटॉप अणसून मक्षी गलेले रेशमे अवंगले बॅकड्रॉपाक फिक्स केला. पडीपान पचवे अस देखून मक्षी घालचे बॅकड्रॉप तुम्ही लाईट कलर घेतलारी आणि काही उदेन दिसता. आत पळया एक पडीपान घेऊन बॅकड्रॉपारी होगूर फिक्स करा. पडीपानाचे तोरण रेडी झाल्यानंतर ताजी मध्ये मध्ये शेवते फूल नेवे गुलाबा फूल कंचे घालून फिक्स केल्यारी भारी चंद दिसता. आता मी तयार केलेल्या पीठारी गौरी महादेवाक स्थापन करूया. गौरी महादेवाले पत्रावळी स्थापन करताना जागृत करका कसने विघ्न जायन तशी पळोका. गौरी पूज म्हणताना मुख्य जावन आस्क जलेले वैणा साहित्य. वैणा साहित्य कसकस म्हळ्यारी हळदी कुंकुम सिंदूर काजळ कांकण वेडी दंतोणी कन्नडी वैणादारू पिरिडूक तशीची महादेवाल नार्ಲು शृंगारूक शेडी जावका जता. गौरी आणि महादेवाक शृंगारूक प्रकृतींतुले विंगड विंगड फूल हळ्ळा हंगामी सुरेख नंता फुलाचे हारू घालता असची. तुम्ही फुल्ली व्हिडिओ पळयला जलरी तंतु आम्ही फोटोक नेग्गी कंटो घाललस. तज्जे सहायरी आम्ही हे हारू देवाक घालता असची.
तशीची मोगारे कणगिले शेवंते गुलाब पुरा फुल्लान आम्ही देवाक श्रृंगार केलेलो सांगा. तुमका खंयची फूल मेळत की तंतू चंदुकोन देवा तुम्ही अलंकार करीत. धूप दीप गंध पुष्प नैवेद्य हळदी कुंकुम सिंदूर आरती पूर बटमन येऊक जला फुडेची रेडी कोण दवराजी. कालचे आमगेल व्हिडिओंतू सबिता शेणे म्हणलेल्यानं ते फूल कसं करचे म्हणून निमगिलेलस. गौरी पूजेंतू सोळ नमुने फुल्लाक सोळ नमुने देवीले मंत्रस पुष्प पूजा म्हणस ताजी खातीर ते फूल उपयोग करतात. गौरी गणेश पूजा विधान बुकांतू ते सोळ नमुने मंत्र खंयचे फुल्लाक खंयचे मंत्र म्हणून तुम्ही पळयत. तुम्ही पुज्जुत तितले वायण श्रृंगारनु गेरशेर जोवो कंटिंतू तयार कोण दवराज. आमगेल फुडली व्हिडिओ री वायण कशी श्रृंगारचे कशी गेरशेर दवरचे म्हणून दाखयलेलं आस ते आम्ही आमगेले डिस्क्रिप्शन बॉक्सांतू घालतात तुम्ही ते पळयत. हे गौरी व्रताचे वायण पुज्जितले बैल मनशान पुरा जनन मात्यार नावण खरकट कर नशी हे व्रत करका. पळयल न्हू तुम्ही आमगेल घरकेडे मेळत तसले सामग्री घेऊन सिंपल जावन डेकोरेशन कोरून कशी गौरी महादेवा स्थापन करीत म्हणून. हंगम्मी खाली गौरी महादेवाले स्थापन मात्र दाखयलेलंस. पूजा विधान कसने दाखयलेलं ना तंतू मस्त रीती रिवाजस. आमगेल हे व्हिडिओ आजी तुमका इष्ट जला म्हणून लेखता. तुमगेले अनिसिके अभिप्राय आमगेल कमेंट बॉक्स घालाची. आमगेल समस्त वीक्षा कुटुंबाक आमगेले वीक्षा तंडातकुनु गौरी गणेश परबेचे हार्दिक शुभाशय. देव समस्त जनांक आरोग्य आयुष्य सुख शांती समृद्धी देऊन रक्षण कोण म्हणून मागून घेता. समस्त जनाल घरांतू कसने विघ्न नतिले गौरी गणेश परब संतोषारी विजृंभणेरी आचरण कराची. तुमगेल घरांतू पुज्जिल तसले गौरी महादेव गणपतील फोटो आमगेलोटू शेअर कराची. आमगेल हे व्हिडिओ लाईक कोरनु आपतालोटू शेअर कोरनु सब्सक्राइब करूक विसरू नकाची. आमगेल व्हिडिओ पळयलेले पुरा जनाके हृदयपूर्वक धन्यवाद.